सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली शहरात भूमिगत वाहिनीचं काम करायचं असल्यानं सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांनी वाहतुकीत फेरबदल करण्याचे आदेश जारी केले। नागरिकांची सुरक्षा आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं असून वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय। कणकवली येथील पटवर्धन चौक ते लक्ष्मी चित्र मंदिर या मार्गावर 11 kVची उपरी उच्चदाब वाहिनी भूमिगत करण्याचं काम महावितरणतर्फे हाती घेण्यात आलंय। यासाठी रस्त्याच्या एका बाजूची खोदाई होणार असल्यानं रस्ता अरुंद होणार आहे। हे काम 21 मे पासून या कालावधीत रात्री 10 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे। या वेळेत वाहनधारकांनी पर्यटन चौक ते लक्ष्मी चित्र मंदिर या मार्गाऐवजी गांगो मंदिर ते लक्ष्मी चित्र मंदिर या पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय।